काही भाज्या अशा असतात की आपल्याला अजिबात आवडत नाहीत, पण कधी-कधी त्याच वेगळ्या पद्धतीने बनवल्या किंवा वेगळ्या फॉर्ममध्ये जर बनवल्या तर नक्कीच सगळ्यांना आवडतील आणि एखाद्या वेळी भाजीसुद्धा कमी पडू शकेल. तुम्ही समोर बघू शकता मस्त असा कोबीचा कोफ्ता बनवला आहे आपण. बऱ्याच वेळा कोबीची भाजी आवडत नाही, बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण या फॉर्ममध्ये जर बनवली तर सगळ्यांना आवडेल. चला तर मैत्रिणींनो, मी रजनी आणि रजनीज न्यू किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे, तुम्ही समोर बघू शकता. टोमॅटो आहेत 5-6, छोटे छोटे टोमॅटो आहेत अगदी, आणि 1 चमचा धणे आणि 1 चमचा जिरं घेतलं आहे, त्याची आपल्याला बारीक पूड करायची आहे. त्यानंतर 1 मुठी भरून काजू आणि 4 ते 5 बेडगी मिरची कलरसाठी, आणि 20 जवळपास लसणाच्या पाकळ्या, 5 हिरवी मिरची आणि थोडंसं अद्रक, ह्याची पेस्ट ही आपल्याला 2 ठिकाणी वापरायची आहे. आणि कांदा. आता पेस्ट करायची आहे तेव्हा आपण हे काजू, त्यानंतर मिरची आणि टोमॅटो ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची थोडंसं पाणी घालून. अशा प्रकारे आपली पेस्ट झालेली आहे. त्यानंतर जे मी 2 कांदे मीडियम साईजचे घेतलेले ते आपल्याला छान बारीक कट करून घ्यायचे. आता ही जी पत्तागोबी आहे याचे 4 भाग केलेत, त्यातले 3 भाग आपण त्याचं किस करणार आहोत. मोठ्या दात्यानेच किस करायचा. अशा प्रकारे आपली किस करून झालेली आहे. त्यात थोडंसं मीठ घालून 10 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं, जेणेकरून त्याला पाणी सुटेल आणि ते पाणी आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी एक मलमलचा कापड घेतला आहे, त्यावरती ही सगळी भाजी, जो किसलेली भाजी आहे ती काढून समोर तुम्ही बघू शकता. सगळं पाणी, शक्यतोवर भरपूर पाणी निघतं आहे, सगळं पाणी काढायचं आहे. जितकी भाजी कोरडी असेल तेवढं चांगलं आहे. अशा प्रकारे सगळं पाणी काढून झालं आहे आणि कोरडी झाली अगदी, तुम्ही समोर बघू शकता, मस्त झाली अगदी. आता यात आपल्याला काही बाइंडिंगला फ्लोअर टाकायचे आणि मसाले. त्यासाठी 1 टीस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, त्यानंतर मीठ आणि 1 टीस्पून धना पावडर, आणि ही जी जाडसर पूड आहे धणा आणि जिऱ्याची ही टेबलस्पून घालतो आहे. त्यानंतर त्यातलाच आपण जे पेस्ट केलं होतं मग अशी हिरवी मिरची, लसूण, अद्रक त्यातले घालायचं आहे. 1 टीस्पून आमचूर, त्यानंतर मसाला अर्धा टीस्पून, कोथिंबीर कट केलेली, आणि 2 टेबलस्पून रवा. रव्यामुळे थोडं मिश्रण सुकून येतं. त्यानंतर आपण बेसन पीठ घालणार आहोत 3 चमचे, आणि जसं आपल्याला लागेल परत आपण तसं अजून घालू शकतो. थोडंसं अगदी अर्धा टीस्पून हिंग. हे सगळं छान मिक्स करायचं. भाजीमधला ओलावा जेवढा असेल तेवढा शक्यतोवर कमी करायचा. 1 टेबलस्पून तेल घालतो आहे, जेणेकरून कोफ्ते आतनं छान सॉफ्ट येतील. आणि अजून आपल्याला गरज होती म्हणून आपण 1 टेबलस्पून बेसन घातलं. असं टोटल आपण 4 टेबलस्पून बेसन घातलं आहे, 2 टेबलस्पून रवा. आता थोडंसं ग्रीज करून घेऊया तेलाने आणि हाताला पण लावून घेऊ, जेणेकरून चिकटणार नाही. आता ह्याचे तुम्ही गोल पण आकाराचे कोफ्ते करू शकता. मी थोडेसे लांबट आकाराचे करते. अशा प्रकारे आपले सगळे कोफ्ते करून झालेले आहेत. छान शेप आलेला आहे. तेल हे अगदी गरम आहे. हाय फ्लेमवर सुरुवातीला पहिला जो लॉट असतो किंवा टाकतो तेव्हा आपल्याला तेल गरम लागतं, फुटू नयेत म्हणून. आणि ज्यावेळी दुसरी बाजूने आपण फ्राय करायला टाकतो त्यावेळी मात्र फ्लेम कमी करायची. आणि जसंही कोफ्ते होत येतील तेव्हा अगदी लोवर 3 ते 4 मिनटं आपल्याला फ्राय करायचे आहेत. तेव्हा ते आतून छानपैकी शिजून येतील. अशा प्रकारे रंग बदलतो आहे. फ्लेम अगदी लो करायची आणि 2 ते मिनटासाठी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. त्यामुळे होतं काय की आतपर्यंत शिजून येतात छान. मस्त कलर झालेला आहे.
पत्तागोबी अतिशय औषधी गुणधर्म आहेत त्यात. के व्हिटॅमिन आहे, सी व्हिटॅमिन आहे, त्यानंतर फायबर्स आहे. फायबर्स असल्यामुळे पोटाच्या आजारापासून दूर ठेवते. त्यानंतर कॅन्सरसारख्या दुर्धर आजारावर सुद्धा औषधी गुणधर्म म्हणून उपयोगात येते. अशा प्रकारे अतिशय हेल्दी आणि औषधी गुणधर्म असलेली ही पत्तागोबी आहे. त्यापासून बनवलेली रेसिपीसुद्धा तेवढीच हेल्दी आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपले कोफ्ते झालेले आहे. त्यात आपण भरपूर प्रमाणात कोबीचं प्रमाण वापरलेलं आहे. ही डिश तुम्ही एखाद्या ऑकेजनलासुद्धा बनवू शकता, बर्थडेला बनवू शकता किंवा विकेंड रेसिपी म्हणून सुद्धा बनवू शकता. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि नक्कीच तुम्ही करून बघा. आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची. त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 वाटीभर दही घेतलेलं आहे. घरचं लावलेलं दही आहे. थोडं मलईयुक्त असलं तर फारच चांगलं. त्यामध्ये आपण आमचूर टाकले 1 टीस्पून, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1/4 टीस्पून हळदी, त्यानंतर 1 टीस्पून धना पावडर आणि थोडंसं मीठ, काळं मीठ, आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून आपण भाजलेलं बेसन घालतो आहे. त्यामुळे काय होतं की थोडंसं ग्रेव्हीला थिकनेस पण येईल आणि दही पण फाटणार नाही. आता एका पॅनमध्ये जवळपास 3 टेबलस्पून आपण तेल घालतो आहे. फ्लेम हाय आहे. जिरं घातलेलं आहे. हिरवी मिरची अद्रकाची पेस्ट की जी अर्धी आपण कोफ्त्याला वापरली आहे आणि राहिलेली आता इथे वापरायची करीमध्ये. त्यानंतर हा छान बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. लाल होईपर्यंत परतायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे ती प्रोसेस फास्ट होते. तुम्ही बघू शकता मस्त लाल झालेला आहे. 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर, 1/4 हळदी, त्यानंतर 1 टीस्पून आपण धना पावडर घालतो आहे आणि थोडंसं फोडणीमध्येच कोथिंबीर घालतो आहे, फ्रेश कोथिंबीर. आता ही जी ग्रेव्ही मगाशी टोमॅटो काजूची आपण केलेली ती घालायची आणि 4 ते 5 मिनटासाठी मीडियम फ्लेमवर तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करायची. दही पण घालतो आहे सोबतच, दोघंही शिजवायची आहेत अगदी तेल सुटेपर्यंत. आता घट्ट झालेली आहे. थोडंसं पाणी घालूया आणि झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. सगळे मसाले शिजलेत त्यात. आता पाणी घालून आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे आणि परत आता आपल्याला 4 ते 5 मिनटासाठी मीडियम फ्लेमवर बॉईल करायचं आहे. अशा प्रकारे आपली ग्रेव्ही तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त झाली आहे. कलरसुद्धा छान आलेला आहे. आणि ज्यावेळी जेवण करायचं आहे त्याच्या अगदी 2 मिनटं आधी आपल्याला कोफ्ते टाकून 1 उकळी आणायची आहे. अशा प्रकारे आपली कोबीचे कोफ्ते भाजी तयार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि माझी सांगण्याची पद्धत आवडली असेल, तुम्हाला करायची इच्छा असेल तर नक्कीच करून बघा. कॉमेंटच्या थ्रू कळवा. खूप छान दिसते आणि स्पेशल ऑकेजनला म्हणून तुम्ही नक्कीच बनवून बघा. त्यानंतर विकेंड रेसिपी म्हणून सुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि जर आवडली असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया आपण अशा छान छान रेसिपींसाठी. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.